मी आता तुला हे सगळं कसं पटवून देऊ? हे बघा, सागर कोळींच्या इंटेन्शन्स बद्दल मला प्लीज पटवून देऊ नका. माझं मत बदलणार नाहीये. तुम्हाला दुसरं काही बोलायचं असेल तर बोला. बर, मी तुझ्याशी काहीतरी मनापासून बोलू, ऐकून घेशील. हे बघ, आरती, जे काही घडलं ते तुझ्या आणि लकी दोघांकडून घडलं. कुणा एकाची चूक नाही आहे त्यात. आणि आज जी परिस्थिती आपल्या सगळ्यांवर आली आहे, त्यात तुम्ही दोघांनी लग्न करणं हाच एकमेव पर्याय आहे आपल्याकडे. आणि ऐक ना अगं, सागरनी घरच्या सगळ्यांना कन्व्हिन्स केलंय तुमच्या लग्नासाठी. एकदा असा विचार कर ना की उद्या तुझं लग्न झालं लगेशी तर बाळाला त्याच्या वडिलांचं नाव मिळेल आणि मुळात त्या बाळाला एक चांगलं कुटुंब मिळेल. आरती, सरळ सांगा ना मॅम, मी केस मागे घ्यावी म्हणून तुम्ही हा लग्नाचा विषय परत वर काढतो. आरती मॅम, मी तुमचा खूप रिस्पेक्ट करते, पण लक्की माझ्याशी कधीच लग्न करणार नाहीये हे मला आता कळून चुकलं. आणि तुम्ही मारून मुटकून फोर्स करून त्याला लग्नासाठी तयार केलं असेल आणि लग्नाला होकार दिला तर मी केस मागे घेईन या विचाराने तो होही म्हणला असेल. पण आता मलाच हे असं लग्न नको वाटतंय. त्यापेक्षा त्याने माझ्यासोबत जे केलंय ना, त्याची शिक्षा त्याला व्हायलाच हवी. मॅम प्लीज, तुम्ही आत नका पडू. आरती, हे बघ, तू खूप आत्ता, मला माहिती आहे तुझी चिडचिड होते, तू रागवली आहे सगळ्यांवर, तरी मला असं वाटतंय एकदा शांतपणे तू विचार. माझा विचार झालेला आहे. तुम्ही मला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा मी केस मागे घेणार नाही. बोला वकील साहेब. सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमच्या आईशी बोलणं झालं माझं. सर, जरा केस म्हणजे कंडिशन खूप क्रिटिकल आहे सर, कारण अशा केसेसमध्ये मुलींचीच बाजू ग्राह्य धरली जाते आणि कायदे सुद्धा बायकांच्याच बाजूने आहे सर. मला तर वाटतं सर, हे प्रकरण आपल्या अंगाशी येऊ शकतं. आय नो. पण मग आता या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी काय करावं लागेल ते सांगा. सर, तुम्हाला खरं सांगू का, आपल्याला त्या मुलीची समजूत काढून ही केस मागे घेण्यासाठी तिला रिक्वेस्ट करायला लागेल. मला सगळ्यात सोपा मार्ग हाच दिसतोय सर. जर समजा त्या मुलीनं केस मागे घेतली ना सर, तर सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातील तुमच्या फॅमिलीसाठी. ठीक आहे, पण एका गोष्टीची जाणीवपूर्वक काळजी घ्या. या सगळ्यात लकीची बदनामी होणार नाही याची काळजी घेतो. नाही, या सगळ्यात त्या मुलीचं नाव खराब होता कामा नये. काहीही झालं तरी ही गोष्ट प्रेसपर्यंत पोहोचली नाही पाहिजे, कारण कायदे जसे मुलींच्या बाजूने असतात तसं बदनामी सुद्धा मुलींचेच जास्त होते, त्रास सुद्धा त्यांनाच होतो. काळजी घ्या की या मुलीच्या बाबतीत तसं काही होता कामा नये. ओके सर. काय करून बसलास तू? दादूस सागर, ऐक ना, मगाशी चिरून गेलास तू, आता तुझा राग शांत झाला ना रे सागर. असं नको वागूस रे, तुझ्या सख्या भावावरून असं परक्यासारखं नको वागूस. याच्या पुढे अशी चूक नाही करणार तो. ऐक ना, त्याला लई टेन्शन आले रे, त्याचा हात सोडू नकोस तू. मी वकिलाशी बोलले पण त्याने नीट उत्तर दिलं नाही. एकदा बोल ना, फोन करून त्याच्यासाठी बोल ना सागर. ए बाय, ऐलीस तू? तू तरी चांगली बातमी आणलीस काय ग?
काय म्हणाली आरती? ती केस मागे घ्यायला तयार नाही. मग आता मला नाही वाटत ती केस मागे घेईल आणि मी तिला ती मागे घेऊही देणार नाही. गुड, ती मुलगी तिच्या मतावर ठाम आहे. सो आता तू जेलमध्ये जायची तयारी करायला घे. दादू साहेब, आतापर्यंत सुटलास पण यापुढे सुटशील असं मला नाही वाटत. आणि आता तुला कोणीच वाचवू शकत नाही. एकदा आणि मी ठरवून यावेळी काहीही मदत करणार नाही कारण तुला समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण तू तू भोग तुझ्या कर्माचे फळ. अरे देवा. मम्मी नका एवढं टेन्शन घेऊन, निघेल काहीतरी मार्ग. हो मी आहे ना. आता सागरच सांगतोय त्याला झेला जा म्हणून, बाकीचे काही सोडणार आहे. तू काय मार्ग काढणार आहेस ग बाय? दादू लकी पोर असं करायला गेलंस रे तू, असं का केलं? गेलंस मम्मी नको नका एवढा त्रास करून घेऊ. आहो आहे मी. ए काय मी आहे, मी आहे काय फायदा झाला तू असून? करा अजून मुक्ता मुक्ता. सगळ्यांना कौतुक होतं ना तिचं, सतत तिचे गुणगान गात होता तुम्ही. आता एवढ्या मोठ्या प्रॉब्लेम मधून कशी बाहेर काढणार आहे ही मुक्ता? आता एकच मार्ग आहे या सगळ्यातून बाहेर पडण्याचा. लकी हे सगळं तुझ्यामुळे झालंय माहितीये ना, त्यामुळे प्रायश्चित्त भोगावं लागणारच आपल्याला. हे बघ, मी आरतीशी बोलले, सागर सुद्धा आरतीशी बोलून आले, पण तू शेवटचं काय बोललायस तिच्याशी? अरे पैसे दिलेस तू तिला, मूल अबॉर्ट करायला सांगितलंस. हे बघ, आता एक सुसंस्कृत चांगल्या घरातला मुलगा म्हणून तू तिच्याकडे जा आणि तिच्याशी बोल, तिला आश्वासन दे, हमी दे तिला की तू तिची आणि बाळाची, तुमच्या बाळाची जबाबदारी घेशील, स्वीकारशील त्यांना. आपल्याकडे दुसरा पर्याय नाही आहे लकी. एवढा विचार नको करूस रे आत्ता, जेव्हा करायचा होता तेव्हा वाहवत गेलास की नाही? जाशील ना?